नमस्कार, रुचकर मेजवानीत अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। उत्तर भारतामध्ये बैसाखी हा सण बरेच ठिकाणी साजरा केला जातो। त्यासाठी मी तुम्हाला एक खास रेसिपी दाखवणार आहे, गव्हाची खीर। या रेसिपीसाठी आपल्याला गहू रात्रभर भिजत ठेवायला लागतात आणि ते मी आता उपसून घेतलेले आहेत। गहू भिजवल्यामुळे फुगलेले आहेत आणि हे मी 150 ग्रॅम घेतलेले आहे। आता आपण हे मिक्सर मध्ये क्रश करून घेऊया। अगदी बारीक नाही करायचे आपल्याला, अजून थोडे करावे लागतील। बघूया झालेत का? हे झालेले आहेत। आता आपण काढून घेऊया। एका कढईत आपण साजूक तूप घेऊया, साधारण 2 टेबलस्पून आहेत। आणि यात आपण आता हे मिक्सरला जे आपण बारीक केलेले हाफ क्रश गहू आहेत ते घालणार आहोत। हे थोडंसं परतून घ्यायचंय। आता ह्यात 1 कप पाणी घालायचंय आणि गहू थोडासा शिजून द्यायचे। पुन्हा मिक्स करायचंय आणि गहू शिजेपर्यंत वाट बघायची। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, त्याच्या गुठळ्या मोडून द्यायच्या आहेत। आपण गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत। आता आपण याच्यावर झाकण द्यायचंय आणि शिजून द्यायचंय। साधारण 15 ते 20 मिनिटं लागणार आहे। बघूया गहू शिजलाय का? गहू छानपैकी शिजलेला आहे। आता आपण ह्यात घालतोय गूळ। इथे मी घेतले 100 ग्रॅम गूळ। जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त थोडासा गूळ घातला तरी चालणार आहे। ओल्या नारळाचे छोटे छोटे स्लाइस केलेत ते घेऊया आपण। 1 छोटी वाटी आहे। आता घेऊया काजू आणि मनुके आणि 1 चमचा वेलची पावडर। मिक्स करायचं सगळं आणि गूळ वितळून द्यायचंय। आता आपण ह्यात घालूया दूध, कारण गूळ वितळलेला आहे। आणि इथे मी घेतलंय उकळून थंड केलेलं दूध, अर्धा लिटर आहे। आणि आता पुन्हा एक उकळी येऊन द्यायची। सतत हलवायचे ते उकळताना। 5 ते 7 मिनिटं उकळून द्यायचे, मग आपली खीर तयार असेल। तोपर्यंत वाट बघायची। 5 मिनिटं झालेली आहेत। बघूया खीर तयार आहे का? खीर तयार आहे। आता आपण ती काढून घेऊया। गॅस बंद करूया। आता गार्निश करूया बदामाच्या कापानी। गव्हाची खीर तयार आहे। येत्या बैसाखीला हे नक्की करून बघायचं तुम्हाला आणि मला कळवायचंय। अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय।